द इंडस एंटरप्रेन्युअर्स पुणेतर्फे 11 आणि 12 नोव्हेंबर 2022 दरम्यान कॉनराड हॉटेल येथे टायकॉन 2022 फ्युचर अचिव्हर्स कॉन्क्लेव्ह या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. टायकॉन पुणे 2022 चे अध्यक्ष गणेश नटराजन, TIE पुणेचे अध्यक्ष विनीत पटनी, विश्वस्त किरण देशपांडे यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. गणेश नटराजन म्हणाले की 11-12 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या फ्युचर अचिव्हर्स कॉन्क्लेव्हमध्ये यशस्वी उद्योजक हे व्यवसाय विकास व यश याबाबत नवउद्योजकांना मार्गदर्शन करतील. झपाट्याने बदलणाऱ्या तंत्रज्ञानामुळे नव्या आव्हानांबरोबरच स्टार्टअप्सना नव्या संधी देखील निर्माण होतात. याबाबतची पुढची दिशा याबद्दल नंदन निलकेनी, डॉक्टर RM माशेलकर, भाविश अगरवाल यासारखे इतर दिग्गज नेतृत्व मार्गदर्शन करतील. याशिवाय TIE पुणे आपल्या नर्चर उपक्रमामुळे ओळखली जाते. TIE पुणे नर्चर ॲक्सिलरेटर तर्फे व्हॅलिडेशन ऑफ अन आयडिया, स्केलिंग युअर कंपनी, ऑर्गनायझिंग युअर सेल्स टू ग्रो, फंडिंग मार्केटिंग, सायबर सिक्युरिटी, डिझाईन थिंकिंग, आर्टिफिशियल इंटेलिजन्स इत्यादी विषयांवर संस्थापकांसाठी मार्गदर्शन सत्रे आयोजित करण्यात आली आहेत. याप्रसंगी बोलताना TIE विश्वस्त किरण देशपांडे म्हणाले की हे मास्टर क्लासेस स्टार्टअप संस्थापकांसाठी अर्ध्या दिवसांच्या कार्यशाळेच्या रूपात आहेत. याचे वैशिष्ट्य म्हणजे या कार्यशाळा यशस्वी उद्योजकांतर्फे घेण्यात येतात. उदाहरणार्थ स्केलिंग अँड ग्रोईंग या विषयावर प्रख्यात कंपनी पर्सिस्टंट सिस्टीम प्रस्थापित करणारे आनंद देशपांडे हे मार्गदर्शन करतील, तर डिझाईन थिंकिंग या विषयावर एलिफंट डिझाईनच्या अश्विनी देशपांडे व डिजिटल मार्केटिंग या विषयावर बॉम्बे शेव्हिंग कंपनीचे संस्थापक शंतनू देशपांडे मार्गदर्शन करतील. तंत्रज्ञान आणि वित्त क्षेत्रांशिवाय या परिषदेमध्ये विटिलिगोची समस्या सोडवण्याचे उद्दिष्ट ठेवून स्थापन झालेल्या आहा इम्युन बायोसायन्ससारख्या शुद्ध विज्ञानाचा वापर करून यशस्वी झालेल्या तरुण व्यावसायिकांचे सादरीकरण देखील होईल. ग्राहकांना भेडसवणाऱ्या जागतिक व्यवसाय आव्हानांवर उपाय शोधणाऱ्या स्टार्टअप्सना शोधून काढण्यासाठी NTT डाटा ही TIE पुणेबरोबर काम करत आहे. जेट सिंथेसिस हे मेटावर्सवर लक्ष केंद्रित करत असून संबंधित क्षेत्रात सहयोगासाठी स्टार्टअप्सची यादी निवडण्यात सांगितले आहे. So around 20-25-30 already into the, because please understand that from Thai perspective, it's not that hamara purpose ye nahi hai ki hum ek unicorn banaye. Hamara purpose hai ki jo business chalata hai hum usko successful banaye aur help kare. Usme wo ek chhota company jo manufacture kar raha hai Kolhapur mein ya koi bada company hai jo Pune mein baitha hai, hamare liye dono equally important hai. Har company chahti hai ki main global jaun और दूसरी कंट्रीज में काम करूं. सो ग्लोबलाइजेशन विल बी वन पार्ट, बट सेकेंड पार्ट जो इंडिया में बहुत सारा मैन्युफैक्चरिंग सेक्टर है विच इज लार्ज कॉरपोरेशंस एज वेल एज गवर्नमेंट सेक्टर, दे हैव टू वर्क वे मोर क्लोजर विद द स्टार्टअप इकोसिस्टम. सो अभी दोनों में जितना कनेक्ट होना चाहिए, जितना क्लोज वर्किंग रिलेशनशिप होना चाहिए, वो नहीं उतना नहीं हुआ है.